एब्रेवान बरयल्लें पत्र अवस्वर 4 ओळ 12 देवाचे उतर जिवे आणि क्रियात्मक पाजल्ले दोन दरींचे तालवारी प्रासड कतरू सकतात असले प्राण आणि आत्मो संद आणि हाडांचो सार सहित मेकल्या करता पर्यान विदूंक ताका सकत असा मनुष्याच्या काळजांतले अत्रेक आणि चिंतना ते पारकिता तुझे उतर अमर तुझे उतर मधुर तुझे उतर संतोष हाडता जेजू तुझे उतर गुण करता तुझे उतर अमर तुझे उतर मधुर तुझे उतर संतोष हाडता जेजू तुझे उतर गुण करता तुझे उतर अमर तुझे उतर मधुर तुझे उतर संतोष हाडता जेजू तुझे उतर गुण करता तुझे उतर अमर तुझे उतर मधुर तुझे उतर संतोष हाडता जेजू तुझे उतर गुण करता
संतोष हाडता